Oh, ya. Acara. Main dia. Sinang dia di sini tadi. Iya, sinang dia di sini tadi.
मग फिरायसाठी हा साडे वाजलो त्या साडे वाजलो आणि कुठेला आणि त्याला पण नका द्यायचा या सारे वाज भोबीचा विशेष आहे देऊ द्या खूप वेळ हो उरला दिसला ते वसारी इतका लेपी ती त्यांना मला 12 दिवस उरला
Tapi tak ada kan.